रानवेडी। तुम्हाला निसर्गातील हिरवीगार झाडे, फुले, फळे, नदी, पाऊस, डोंगर पाहायला, रानावनातून खेळायला फिरायला आवडतं ना? या पाठातील मुलीला काय काय करायला आवडते ते आपण पाहूया। पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली। पोर डोंगराव भाळली, रान गवताची फुल तिच्या काना मंदी डुल, रान गवताची फुल तिच्या काना मंदी डुल, अन चढाईचा मोहर गळ्या मंदी गळसर। अहो टंटणी फुलली, अहो टंटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली, अन बोरांडीची फुल तिनं केसात माळली। पोर डोंगराव भाळली, पोर माळावर खेळली, पोर माळावर खेळली अन वाऱ्यासंग बोलली, वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला। पान सांबरीच खाल्लं बोंड, लाल लाल झालं तोंड, अहो हसता हसता मऊ गवताव लोळली। पोर डोंगराव भाळली, गाई दांडाच्या वाटान चाली यंघत नेटान, गाई दांडाच्या वाटान चाली यंघत नेटान, ढोल ढगांचा वाजला नाच मोरांचा पाहिला। आली पाऊस पहाळी, आली पाऊस पहाळी तवा गड दिक पळाली, पावसान भिजविली तरी उन्हात वाळली। पोर डोंगराव भाळली। पाहिलत ना या मुलीला निसर्ग किती आवडला आहे ते? तुम्ही पण असेच निसर्गावर प्रेम करू शकता आणि निसर्गातील सर्व गोष्टींचा आनंद घेऊ शकता।